पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. भारतरत्न सचिन तेंडुलकर यांना घडविणारे त्यांचे गुरु रमाकांत आचरेकर यांच्या नावाचं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ड्रेसिंग रूम देखील बांधण्यात येत आहे. ही देखील आपल्या सगळ्यांना समाधान देणारी बाब आहे. आणि म्हणून आज शहरातल्या नव्या क्रीडापटूंना प्रेरणा देणारं, शिकण्याची जिद्द देणारं हे ठिकाण असेल. मगाशी गिरीश भाऊंकडून 2 आपण क्रीडा संकुल मान्य केली आणि तिसरं कुठं करायचं आहे? बांद्याला. तेही तुम्ही मान्य केलेलं आहे. त्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. दीपक केसरकरांच्या सगळ्या मागण्या मान्य केलेल्या आहेत, काही बाकी ठेवलेलं नाही. आणि काय शिल्लक असेल राणे साहेब आहेत बिलकुल. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.